आझाद हिंद सेनेचा पराक्रम 1943 ते 44 या काळात जपानच्या सहकार्याने आझाद हिंद फौजेने ब्रिटिश फौजांशी अनेक ठिकाणी लढाया केल्या व प्रदेश जिंकून आपल्या ताब्यात घेतले. नोव्हेंबर 1943 मध्ये जपानने अंदमान व निकोबार ही बेटे जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या ताब्यात दिली. नेताजींनी अंदमानला शहीद व निकोबारला स्वराज्य अशी नावे दिली. 1944 मध्ये आझाद हिंद सेनेने म्यानमारमधील आराकानचा प्रदेश मिळवला. आसामच्या पूर्व सीमेवरील ब्रिटिशांची ठाणी जिंकली. याच काळात आझाद हिंद सेनेला जपानकडून मिळणारी मदत बंद झाली. त्यामुळे जून 1944 पासून आझाद हिंद सेनेच्या फौजांची माघार सुरू झाली. त्यामुळे इम्फाळ जिंकण्याची मोहीम मध्येच सोडावी लागली. मुलांनो, आझाद हिंद सेनेने ब्रिटिशांविरुद्ध नेटाने धैर्याने दिलेला लढा हा महत्त्वपूर्ण होता, कारण कोणत्याच बाबतीत त्यांना अनुकूल परिस्थिती नव्हती. परंतु लवकरच जर्मनीने व त्यापाठोपाठ जपानने शरणागती पत्करली आणि अशा तऱ्हेने हिंदुस्थानावर लष्करी स्वारी करून त्याला स्वतंत्र करण्याचे नेताजींचे भव्य व तेजस्वी स्वप्न साकार झाले नाही. नेताजी सिंगापूरहून जपानला जात असताना त्यांच्या विमानाला 18 ऑगस्ट 1945 रोजी अपघात झाला. त्यातच त्यांचे निधन झाले. या सर्व कारणांमुळे आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली. अशा रीतीने आझाद हिंद सेनेचे लढ्याचे रोमहर्षक पर्व संपले. पुढे आझाद हिंद सेनेच्या फौजेतील अधिकाऱ्यांवर, सैनिकांवर ब्रिटिश सरकारने राजद्रोहाचा आरोप ठेवला. राजद्रोह म्हणजे सरकारच्या विरुद्ध जाऊन कार्य करणे किंवा सरकारला नुकसान पोहोचवणे. धिल्ला, प्रेम कुमार सहगल व शाहनवाज खान हे 3 सेनानी प्रमुख आरोपी होते. पंडित जवाहरलाल नेहरू, भुलाभाई देसाई, तेज बहादूर सप्रू यासारख्या निष्णात कायदेपंडितांनी या सेनानींचे जोरदार समर्थन केले व त्यांच्या बचावाचे काम केले. मात्र ब्रिटिश लष्करी न्यायालयाने या अधिकाऱ्यांना दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. त्यामुळे भारतीय जनतेत ब्रिटिश शासनाविरुद्ध प्रखर असंतोष निर्माण झाला. सरकारच्या विरोधात अनेक ठिकाणी निदर्शने झाली. सरकारला काही ठिकाणी गोळीबार करावा लागला. अखेरीस देशातील लोकमताचा प्रभाव लक्षात घेऊन लष्करी न्यायालयाने दिलेल्या शिक्षा सरकारला रद्द कराव्या लागल्या.